नमस्कार, मी राजेंद्र तिडके, जुंजार नेता लाइव चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस। पीएम नरेंद्र मोदींचे विचार माझ्या बुद्धीला पटतात, छगन भुजबळ पवारांविषयी काय बोलले हे मी ऐकले नाही, अजित पवार यांची स्पष्टोक्ती। एकच गोष्ट करणारा दाखवून देणार की आमचा निर्णय योग्यच, अजित पवारांचे विरोधकांना स्पष्ट उत्तर, सांगितली महत्त्वाची ट्रिक। पुण्यात अजित पवारांचे जंगी स्वागत, ठाकरे गटाचा टोला भाजपच्या पलंगावर गेल्यापासून अजित पवारांना सत्काराचे वेड जळले। उजनी कालव्यातून पाणी सोडण्याच्या मागणीसाठी शेतकरी आक्रमक, पंढरपूर सातारा रस्त्यावर उपरी येथे रस्ता रोको आंदोलन। उद्धव ठाकरे यांना कधी नातं टिकवताच आले नाही, राज उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्यावर भावना गवळींचा गौप्यस्फोट। रोहित पवार नवाब मलिकांच्या भेटीला, राजकीय वर्तुळात पुन्हा चर्चा सुरू, अजित पवारांच्या बीडमधील सभेवरही केली टीका। अजित पवारांकडून बैठकांचा धडाका, पालकमंत्री चंद्रकांत पाटलांसमोर आव्हान, अधिकाऱ्यांची मात्र गोची। छगन भुजबळांना शरद पवारांविषयी वक्तव्य भोवणार, शरद पवारांचे कार्यकर्ते आक्रमक, ठाण्यात प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन। आणि कोटामध्ये 5 तासात 2 विद्यार्थ्यांच्या आत्महत्या, लातूरच्या 16 वर्षीय विद्यार्थ्याचा समावेश, 6व्या मजल्यावरून उडी घेत जीवन संपवले। आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर। मागील 1 महिन्यापासून पावसाचा खंड पडल्याने ऐनभरात आलेल्या खरीपातील पिकांची वाताहत झाली असून आस्थागायत 25 ते 30% पिके वायाला गेली असून शेतकऱ्यांना तात्काळ 25% अग्रिम पीक विमा व बीड जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करण्याची मागणी किसान सभा राष्ट्रीय कौन्सिलचे सदस्य कॉम्रेड महादेव नागरगोजे यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली। नसता याविरोधात जनआंदोलन उभे करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला। यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते। हे निवेदन याच्या करता आहे, पावसाने 1 महिन्यापासून दडी मारल्यामुळं शेतकऱ्याचं उडीद, मूग, सोयाबीन ही पिकं वाया गेली आहेत। पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत तुम्ही 1 रुपया भरून पीक विमा भरलेला आहे आणि आता शेतकऱ्याची 25% पीक वाया गेल्यामुळं का 30% वाया गेल्यामुळं शेतकऱ्याला त्वरित शासनाने सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याला 25% ॲग्रीम विमा दिला पाहिजे, ही आपली महत्त्वाची मागणी आहे। याचं निवेदन आपण उपविभागीय कार्यालयाला दिलेलं आहे। झुंजार नेता लाईव्ह साठी श्रीरंग लांडगे, पाटोदा। गेवराई शहरातील रंगार चौक परिसरात राहणाऱ्या एका 36 वर्षीय तरुणाचा आज दिनांक 28 ऑगस्ट रोजी सकाळी मृतदेह आढळून आला आहे। पोलिसांनी घातपाताची शक्यता वर्तवली असून मृतदेहाच्या शवविच्छेदानंतरच खरे कारण समोर येणार आहे। मनोहर विलास पुंड वय 36 वर्षे राहणार रंगार चौक गेवराई असे त्या मयत तरुणाचे नाव आहे। गेवराई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी दिलेल्या माहितीवरून मनोहरचा मारहाणीत मृत्यू झाला असावा। दरम्यान या घटनेमुळे गेवराई शहरात एकच खळबळ उडाली असून गेवराई पोलीस पुढील तपास करत आहेत। घाट नांदूर ते पानगाव रेल्वे रुळाजवळ एका 55 ते 60 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळून आला असून सदर मृतदेहाची ओळख पटवून देण्याचे आवाहन बर्दापूर पोलिसांनी केले आहे। बर्दापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घाट नांदूर ते पानगाव रेल्वे रुळाच्या पश्चिम बाजूला एका 55 ते 60 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह दिनांक 26 ऑगस्ट 2023 रोजी आढळून आला होता। सदरच्या मृतदेहाची अद्याप ओळख पटलेली नसून सदर इसमाजवळ त्याची ओळख पटवावी असा कुठलाही पुरावा आढळून आला नाही। त्याच्याजवळ काळी पेटी आहे, यावर लाल घोडा अशी लिहिलेले असून सुप्रोमॅक्स क्रीम व 320 रुपये आढळून आले होते। सदर इसमास कोणी ओळखत असेल तर बर्दापूर पोलीस ठाण्याच्या 024-46-25-13-20 किंवा बर्दापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री ठाकूर यांच्या 82-29-05-58-66 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे। मयताच्या अंगावर काळ्या रंगाची पॅन्ट व मेहंदी रंगाचा टी शर्ट असून उजव्या छातीच्या खाली तीळ आहे। सदरच्या मयताची उंची 5 फूट 4 इंच आहे। तरी वरील वर्णनाच्या इसमास कोणी ओळखत असेल तर बर्दापूर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन बर्दापूर पोलिसांनी केले आहे। बीड शहरातील मोंढा रोडवरील अमरधाम स्मशानभूमी ते शिवशारदा बिल्डिंग जालना रोड बीड
इथपर्यंत रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून रस्त्यावरील जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांचे कंबरडे मोडले असून त्यातच भरीस भर म्हणून पुलावरील सिमेंट रस्त्यावरील लोखंडी गज उघडे पडले आहेत, तर खड्डे पावसाने भरल्याने वाहन चालकांना खड्ड्यांचा अंदाज येत नाही। उघड्या पडलेल्या लोखंडी गजांमुळे टायर फुटून अपघाताची दाट शक्यता असून पुलाचे संरक्षक कठडे सुद्धा तुटलेले आहेत। मात्र बीड नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती नीता अंधारे या रस्त्याची दुरुस्ती महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत काम प्रस्तावित असल्याचे सांगून वेळ मारून नेत असून या ठिकाणी लोकांचे जीव गेल्यावरच दुरुस्ती करणार का, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते डॉ गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी विचारला आहे। संबंधित प्रकरणी जिल्हाधिकारी मुख्याधिकारी नगर परिषद बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री नगर विकास मंत्री यांना लेखी निवेदनाद्वारे तक्रार करून आंदोलनाचा इशारा दिला आहे। आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं। उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह। तोपर्यंत पाहत रहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा। तोपर्यंत नमस्कार।